Network, hey, you are connection. Aturangi dhasu funde. Hey, you are connection. Hey, Mastitsa Network, hey, you are connection. Aturangi dhasu funde. Hey, you are connection. Hey, awesome joyride. You was in the Delhi. आपण शिवनेरी गडावर चाललोय. चल खरंच या जगात पावसाळ्यात पण ही वाट चालू असते का? पावसाळ्यात वाटा शेवटी या सगळ्या मळलेल्या वाटा या चालू असणं बंद असणं हा निसर्गाचा खेळ. पण पावसाळ्याच्या बाबतीत मी एक सल्ला निश्चितच देईन. मग कोणी ट्रेकर्स असतील किंवा दुर्गसंवर्धक असतील त्यांनी पावसाळ्यात शक्यतो या पाऊल वाटा टाळाव्यात. आणि जो मुख्य मार्ग आहे त्या मुख्य मार्गानेच गड किल्ले कोणतेही असोत त्या मार्गाने गेलेलं अतिउत्तम. नमस्कार, मी अपूर्व रांजणकर. हाय, मी स्नेहा चव्हाण. आणि तुम्ही बघत आहात एंगेज डिओ स्प्रे प्रस्तुत युवागिरी. लेट्स जगूया फुल ऑन. सर, असं कधी झालंय का की ती मेन पायवाट आहे, मेन एंट्रन्स जो आहे तो काही कारणामुळे बंद आहे. अच्छा. आणि मग मावळ्यांना इथून यावं लागलंय असं झालंय. मध्ययुगीन कालखंडामध्ये असे बरेचसे प्रसंग, बरेचसे म्हणण्यापेक्षा जवळजवळ प्रत्येक गडावर युद्धाचा प्रसंग जेव्हा निर्माण झालाय तेव्हा ही परिस्थिती उद्भवलेली आहेच आहे. ओके. आणि महाराजांनी आणि मोरोपंत पिंगळे जे महाराजांचे प्रधान त्यांनी एक नोंद करून ठेवलेली आहे गडकोटांच्या बाबतीत. बरं. गड बांधणीच्या बाबतीत. ओके. की गडाला एक दरवाजा असणं ही थोर आयब, एक वाट असणं ही थोर आयब. आयब म्हणजे सगळ्यात मोठी चूक. चूक ही थोर आयब का? एकच जर दरवाजा असला आणि शत्रूचं आक्रमण झालं की आपले मावळे गडाखाली उतरू शकत नाही, कारण त्या एकमेव मार्गावरून गनिम वर चढून येतोय आक्रमणासाठी. मग स्वतःचा जीव वाचवायला कुठे चान्स नाहीये. आणि पर्यायाने ती गडाला असलेली एक वाट ही थोर आयब म्हणून दुसरे असे चोर दिंड्या, चोर दरवाजे हे त्या काळात काढून ठेवलेले आहेत. ओके. दुर्ग बांधणी करत असतानाच. बर. विशेषतः मी याच्यासाठी लोहगड आणि राजगडाचा तुम्हाला निश्चित लोहगड भारी आहे अनुभव सांगेन. हा. की त्या राजगडाच्या ज्या तीनही माच्या आहेत त्या तिन्ही माच्यामध्ये ज्या चोरदिंड्या केलेल्या आहेत किंवा इथेही जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी असेल, नारायणगड असेल, या दोन्ही किल्ल्यांवर आपल्याला चोर वाटा सापडतात ते याच्यासाठीच की असं आक्रमण झालं की शत्रू सैन्य गनिम वर येण्याच्या अगोदर आपलं सैन्य म्हणजे जिथं दिसतंय आता पराभव अटळ आहे मग आपलं सैन्य परत काढून घेण्यासाठी, यशस्वी माघार घेण्यासाठी या चोर दिंड्यांचा वापर केला जायचा आणि म्हणून गुप्त वाटा या गडावर होत्या. वा. Wow.
सर इकडे लढाई युद्ध वगैरे झाल्यानंतर काही मावळे आहेत त्यांना जखमा होतात तर मग तेव्हा हॉस्पिटल्स तर नव्हते इफ आय एम नॉट रॉंग वनस्पती वगैरे तर इकडेच ह्याच वनामधून वगैरे घेऊन जायचं एक्झॅक्टली आता आपण ज्या मार्गाने येतोय हा दोन्ही बाजूला पाहिलं तर आपल्याला पूर्ण गर्द अशी झाडी आहे ही झाडी कुठे छोटी छोटी झुडपं आहेत कुठे गवताचे वेगवेगळे प्रकार आहेत या प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी औषधी गुण आहे आणि हे औषधी गुण शोधले गेले होते आणि म्हणून त्या काळामध्ये कुठलंही आधुनिक वैद्यकशास्त्र उपलब्ध नव्हतं असं आपण जे मानतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक प्रभावी औषधं या वनस्पतींच्या माध्यमातून तयार केलेली होती महाराजांनी ज्या ज्या वेळेस युद्ध झालेली आहेत त्या युद्ध झाल्याच्या रात्री त्यांचा कंपल्सरी एक जखम दरबार खास भरायचा अच्छा की ज्याच्यामध्ये अगदी 4-5 वर्ष एकाच त्या तुपाच्या विहिरी असायच्या त्या विहिरीमध्ये 4-5 वर्ष राहिलेलं तूप एकदम जुनाट झालेलं तूप हळद आणि वनस्पती जडीबुटी यांचं मिश्रण करून त्या प्रत्येक सैन्याला ते लावलं जायचं आणि शिवराय जातीने जाऊन प्रत्येक सैनिकाची विचारपूस करायची बाबा तुला काय काय लागलंय काय काय झालंय तुझ्या घरी काय परिस्थिती आहे हे ही सगळी खराब झालेलं तूपच त्या जखमेसाठी अधिक प्रभावी होत जसं आजही सैन्यामध्ये जर एखादा सैनिक जास्त जखमी झाला आणि त्याला फर्स्ट एड मिळाली नाही तर बंदुकीचं जे तेल असतं बंदूक साफ करण्यासाठीचं ते तेल त्या जखमेवर वापरलं जातं अँटीबायोटिक म्हणून आणि ते जखमही बऱ्यापैकी हील करण्याचा माध्यम आहे ते आजही तो उपयोग केला जातो आजही मला सांगा ना जर 450 वर्ष झाली आहेत महाराजांच्या एकंदरीत जे काही त्यांनी स्थापित करून ठेवलेलं आहे आज त्यांचं निर्माण होऊन 450 वर्ष झाली आहेत जवळजवळ 350 वर्ष तरी सुद्धा आज महाराजांचं नाव तेवढंच अभिमानाने अख्खा महाराष्ट्र घेतोय भारत घेतोय का पुढे पण घेणार आहे याचं कारणच असं आहे की त्यांनी प्रत्येकासाठी जे योगदान दिलंय आणि स्वतःच्या कृतीतून असे जे आजचा युवक भरकटलेला आहे आजचा युवक दुसऱ्याचं अंधानुकरण जास्त करतो पण छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या कृतीतून दाखवलं येस हे मी केलंय आता बोला तुम्ही माझ्यासाठी काय करता माझ्या स्वराज्यासाठी काय करता मगाशी आपला बोलता बोलता एक प्रश्न निघाला होता की गडाला एकच दरवाजा असेल किंवा मुख्य दरवाजा बंद झाला तर मग काय महाराजांचे प्रधान ज्यांची दुर्गनीती अतिशय प्रभावी होती मोरोपंत पिंगळे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जी काही दुर्गांची निर्मिती केली त्या निर्मितीमध्येच स्वतः महाराजांच्या आज्ञेनुसार त्यांनी जे काही लिहिलंय की गडास एक दरवाजा असणे एक वाट असणे थोर आयब आयब म्हणजे सगळ्यात मोठी चूक की ज्याच्यामुळे गनिम जर वर आला आणि तो जास्त प्रभावी वाटला आपल्याला आपण आता पराभव होणार आपला मग आपला जीव वाचवणं महत्त्वाचं कारण स्वराज्यासाठी एकेका मावळ्याचं योगदान हजारो लोकांच्या ताकदी एवढं होतं बरोबर आणि म्हणून प्रत्येक मावळा जपणं महत्त्वाचं होतं म्हणून यशस्वी माघार सुद्धा घेता यावी म्हणून महाराजांनी तशा सूचना दिल्या आणि महाराजांच्या काळात जेवढे गडांची निर्मिती झाली त्या प्रत्येक गडाला चोर दिंडी असेल चोर वाट असेल चोर दरवाजा असेल असे हे मार्ग काढून ठेवलेले आहेत की जे शत्रूला माहिती नाही आहेत पण त्यांना त्या मावळ्यांना माहिती आहे याचे दोन उपयोग एक तर स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आणि पुन्हा जेव्हा गड तो पादाक्रांत करायचा आहे जिंकायचा आहे त्यावेळेस त्याच या गुप्त वाटेने चोर वाटेने जायचं की ज्याचा शत्रूला सुगावा सुद्धा नाहीये त्या वाटेने जायचं आणि पुन्हा एकदा अचानक हल्ला करून गनिमिका पद्धतीने आणि तो पुन्हा गड ताब्यात घ्यायचा असा दुहेरी उपयोग या मार्गांचा करून घेतलेला दिसतोय जाऊया वरती येस शुअर चला चला समझ के लड़ियो बस छोरी समझ के ना लड़ियो निकर रोटी शर्ट पहन के आया साइकिल लोन रानिकर रोटी शर्ट पहन के आया साइकिल लोन लगा के फोन बता दे सबको बच के रहियो बागड़ बिल्ली से चंडीगढ़ से या दिल्ली से तने चारों खाने चित कर देगी तेरे पुर्जे फिट कर देगी डट कर देगी तेरे दांव से बड़ा कह पेच पलट कर देगी चित कर देगी चित कर देगी ऐसी धाकड़ है ऐसी धाकड़ है
ध्यान से इसकी भी उतारनी पड़ेगी। तेरी अकड़ की रस्सी जल जाएगी, पकड़ मेरे इसकी आग है। यो इंची टेप से ना पैगी, तेरी कितनी ऊंची नाक है। तेरी सांसें अटक जाएगी, वो जोर पटक जाएगी। तने चारों खाने चित कर देगी, तेरे पुर्जे पिट कर देगी, डट कर देगी। तेरे दांव से बढ़ के पेच पलट कर देगी, चित कर देगी। वाव दमलो आहे, पण इथे वरती असं आल्यावर तो थकवा जाणवत नाहीये जो मला वाटला होता की जाणवेल। लेणी त्यावर पण काम करून ठेवलेले आहे लोकांनी, छान। काय प्लीज लिहू नका यार याच्यावर काय म्हणजे। सो युथ, तुमच्यासाठी एक आव्हान आहे माझ्यातर्फे स्नेहातर्फे की तुम्ही कुठल्याही गडावर वगैरे गेलात किंवा इनफॅक्ट शिवनेरीला जर आला तर प्लीज या वाटेने एकदा तरी ट्राय करा। आणि प्लीज एकटं करू नका, ऑब्व्हियसली शिवाजी ट्रेल आहे, तुम्ही इथे या, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्यासोबत वर या आणि चढता चढता ती माहिती पण घ्या जी आम्हाला आता मिळाली आहे। ओके कूल, इथे जाऊया। ते सुरू केलं त्यांनी, तुम्ही या या या। सर सर थांबा थांबा, हॅलो थांबा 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 एक्सक्यूज मी, हा हॅलो हॅलो। हयच्या गावात हे हे काय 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 मजा आली ना? हो मजा आली, हे काय सर? बेसिकली ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहात याला चैत्यगृह असं म्हणतात। चैत्यगृह, चैत्यगृह म्हणजे बौद्ध धर्मियांचं एक प्रार्थना स्थळ। बुद्धांचं स्मरण म्हणून हा बौद्ध स्तूप आणि त्याचा हा पूर्ण हॉल, ओके, या पूर्ण परिसराला मिळून चैत्यगृह म्हटलं जातं। आता बुद्धिस्ट पिरियड हा इतका जुना आहे की ज्या काळामध्ये कुठल्याही विज्ञानाचा प्रसार नव्हता किंवा संशोधनच झालेलं नव्हतं असं आपण समजतो, पण अभिमानाने सांगावं असं वाटतं की आजपासून 2200 ते 2500 वर्षापूर्वी सुद्धा मॅथ्स अगदी भूमिती बीजगणित, कारण भूमिती आकृत्याच या सगळ्या आहेत। तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं ना, 1 2 3 4 हे चारही खांब, याचा प्रत्येक हा खालचा डोम असेल, याच्या स्टेप्स असतील, हा षटकोन असेल, प्रत्येकाचं अंतर परफेक्ट आहे, थोडं सुद्धा मागे पुढे नाही, कम्प्लिटली सिमेट्रिक। सिमेट्रिक, वाव, म्हणजे आय एम स्पीचलेस। हा हे जे कमान आहे, जो मिनार आहे, हा ह्या लेणीचा या दगडाचाच पार्ट होता? ऑफकोर्स ऑफकोर्स, मुळात जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ 350 केव्ज आहेत। या 350 केव्ज इथे जुन्नर तालुक्यातच तयार होण्याचं एकमेव कारण आहे की इथे असलेला हा बेसॉल्ट रॉक। बल्कॅनिक इरप्शन जे झालं त्या दरम्यान इट हॅपन्स नॅचरली, रॉक पॅचेस जे तयार झाले, डोंगर हे नॅचरली तयार झालेत, आणि मग मानवाने त्या खडकाच्या अंतर्गत भागाचा शोध घेऊन ते कुठपर्यंत कसे आहेत, किती टणक आहेत, किती ठिसूळ आहेत, त्याचा अभ्यास करून मग इथे मला राहायला जागा, इथे मला प्रार्थनेला जागा करता येईल, हा विचार 2500 वर्षापूर्वीपासून अस्तित्वात होता। आणि या प्रत्येक कार्विंगचं वैशिष्ट्य आहे हे वरून खाली कोरत आणलेलं आहे। ओ माय गॉड, आणि हे झालं असेल मला वाटतंय जास्तीत जास्त 30-40 वर्षाच्या कालावधीमध्ये या केव सगळ्या तयार झालेल्या आहेत। इथे आपल्याला एक 5 बाय 5 फुटाचा मोठा खड्डा घ्यायला सांगितला ना खडकात, तर त्याला आपल्याला 2-4 महिने निघून जातील आरामात। हो बरोबर, कसं करू शकले असतील, मोठा आश्चर्य आहे। इथून कसं जायचं सर? अजून एका गोष्टीकडे लक्ष मी निश्चित वेध होईचे, फार कमी ठिकाणी ज्या गोष्टी अस्तित्वात आहेत, अजंटा एलोरा,
कलर पेंटिंग्स आपल्याला दिसतात राईट. कार्ला लेणीच्या परिसरामध्ये कार्ला भाजी लेणीमध्ये काही ठिकाणी, इथे मात्र जास्त प्रमाणात सीलिंगचा कलर तुम्हाला आजही दिसेल. यही वन ऑफ द रेअरेस्ट केस आहे. ओ माय गॉड, आता मला ते सगळं दिसतंय की कसं असलं असतं ऍज इन बॅक देन. तेव्हापासून पेंट वगैरे वापरून अँड इट्स स्टील देअर. इट्स स्टील देअर. किती वर्ष म्हटला तुम्ही शिवनेरी किल्ला जुना? किल्ल्यांचं आयुष्य हे साधारणतः 8व्या 9व्या शतकापासून खऱ्या अर्थाने किल्ले हे लढण्यासाठी वापरले जाऊ लागले. आणि हे त्याच्या आधी आहे. हे आधी सगळं बुद्धिस्ट पिरियड, बेसिकली सातवाहना पिरियड. कारण सातवाहना पिरियडमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त बौद्ध धर्माचा प्रसार झाला आणि त्या दरम्यान हे सगळे केव्ज ची निर्मिती मुळात बौद्ध भिक्कूंच्या निवासस्थानासाठी आणि त्यांच्या प्रार्थनेसाठी हे सगळे कार्व करण्यात आलेले आहेत. आणि यांना प्रत्येक असे गावातले मोठे व्यापारी किंवा सरदार किंवा राजे हे रक्कम द्यायचे की बाबा हे एवढं एक रूम मी करून दिली, किंवा पाण्याच्या टाक्या आहेत त्याचेही प्रकार मी पुढे गेल्यावर सांगेनच. ते प्रत्येकाने आपल्या स्वतःचा पैसा खर्च करून श्रद्धेने धार्मिकतेने ते बौद्ध भिक्कूंना दान केलेलं आहे. ऑरेंज कलर काय तो पण काय तेव्हाचा आहे. हो हो हो. हे हा सगळा पूर्ण कलरच आहे हा. याला याला बाकी हा सगळा प्लेन, म्हणजे तो दगडाचा ओरिजिनल कलर आहे तोच. पण या ठराविक ठिकाणी मात्र जसा हा डोम आहे याला सुद्धा एक पट्टी जी आहे ती पूर्ण अशी या गेरू, मोस्टली गेरूचा कलर त्यावेळेस नॅचरल गेरू तो वापरलेला आहे. सर कुठे जायचं आहे पुढे आणि कसं इथून? आता आपण पुन्हा या राहिलेल्या 2-3 केव्स पाहू आणि मग गडाच्या दिशेने वरच्या दिशेने आपण पुन्हा वाटचाल सुरुवात करूया. तुम्ही काय करताय? गाणं बघा ना, गाणं बघा, परत या, तोपर्यंत आम्ही त्या केव्स मध्ये जातो. आज से तुम दोनों पहलवानों की जिंदगी जियोगी. जो भी कहेगी हम सब कराएंगे मम्मी, बस इस पहलवानी से बचा ले. साढ़ भर के लिए भूल जो कि थारी कोई माँ है. रे इतनी जल्दी भूलेगी? चला आता आणखीन एक केव आपण पाहूयात. मग अशी ती मोठी केव पाहिली म्हणजे चैत्यग्रह पाहिलं
आता हा एक वेगळा विषय आहे. लेणीचे रूम्स आहेत. हां, लेणीचे जे वेगवेगळे प्रकार जे पाहिले, जसं आपण मगाशी चैत्यग्रह पाहिलं, छोट्या छोट्या रूम्स पाहिल्या, इथे हा बेसिकली लेक्चर हॉल, स्टुडंट्सच्या रेस्ट रूम्स, या अँगलने हे सगळं तयार. म्हणजे जणू काही एक आत्ताच सध्या गुरुकुल अस्तित्वात आहे, जे पुरातन काळामध्ये गुरुकुल ही संकल्पना, त्याच माध्यमातून राजा महाराजांच्या मुलामुलींना शिक्षण दिलं जायचं. ते जंगलामध्ये गुरूंच्या वास्तव्यात राहून ते या अशाच ठिकाणी, आणि त्याच्यानंतर मग पुढे बौद्ध भिक्कूंनी धर्माचा उपदेश करण्यासाठी त्यांच्यामध्ये एक तत्व होतं, म्हणजे बुद्धांनी घालून दिलेली एक मर्यादा होती बौद्ध भिक्कूंना, की तुम्ही धर्मप्रचार प्रसार करत असताना दुसऱ्या कोणाला त्रास तुमचा होणार नाही किंवा कोणाच्या घरामध्ये राहायचं नाही, ही जी बंधनं घातली होती. मग इथे जे लोकांनी खास त्यांच्यासाठी हे दान दिलं आहेत, हे केव्स कार्व करून दिल्या गेल्या त्यांच्या सेवेसाठी, आणि मग इथे ते राहतील. मग प्रत्येकाच्या मानाप्रमाणे तो, आणि सगळ्यात मोठा जो त्यांचा मुख्य जो असेल, मग ते याच्या पुढचा दुमजली या केव्स आहेत त्या तिथे, म्हणजे प्रिन्सिपल केबिन आजची म्हणू ना आपण, ती प्रिन्सिपल केबिन तिकडे. चला आपण ते प्रिन्सिपल केबिन कडे जाऊया. प्रिन्सिपल्स कॅबिन. नॉक नॉक नॉक. हॅलो सर. आता इथे जर बारकाईने पाहिलं आपण, तर हा जो गिलावा आहे अजूनही तो इंटॅक्ट आहे. प्लास्टर, हा प्लास्टर आजही इंटॅक्ट आहे. हा प्लास्टर सगळ्या आयुर्वेदिक वनस्पती, ज्याच्यामध्ये मग चुना, शिस, घोड्याची लीद, हिरडा, बेलफळ आणि गवत असतं, ते गवताचे बारीक बारीक तुकडे ज्याला तूस म्हणतात, ते तूस त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण करून या मिश्रण त्याचा लेयर चढवला जातो, ज्याला आज आपण प्लास्टर म्हणतो. ते प्लास्टर त्यावेळेस आजही आहे. भारी. आणि पुन्हा परत तोच प्रश्न, सध्याचा युवा जो काही हे करतोय, प्रिन्सिपलचा कॅबिन, आय एम सो शुअर वरती गेल्यावर कितीतरी नावं असतील लिहिलेली. हे होतच राहणार. डिस्कस्टिंग. ठीक आहे, करू असं एक नवीन निर्धार करून पुढे जाऊया, काहीतरी चांगलं करूयात. माहिती छोटीशी द्यायची राहून गेली माझ्याकडून, की ज्या माध्यमातून आपण एका केव्जच्या मालिकेतून दुसऱ्या केव्जच्या मालिकेकडे चाललोय, जो शिवनेरी किल्ल्याचा एक चोर मार्ग जो आहे तो साखळदंडाचा, तिकडे चाललोय आपण. आज एवढ्या सहजासहजी जातोय. 3 वर्षापूर्वी मात्र ही सहजासहजी जाऊ शकत नव्हतो, ती वाट शोधून काढली. मोठ्या अभिमानाने सांगतो, आमच्या शिवाजी ट्रेलचे उपाध्यक्ष रमेशजी खरमाळे साहेब यांनी ती वाट शोधून काढली, की ज्यांच्यामुळे आज आपण अगदी सहजपणे या मळलेल्या पायवाटेने जाऊ शकतोय. वा वा वा.
पायऱ्या अजून ये गबे बस झालं. पण सर आहे काय ते सांगा ना. काय नाही काय नाही इकडे. वेल वेल हे तुमचा युवा वर्ग इथेच थोडासा चुकतोय की जिथे थोडासा ताण पडायला लागला की आता दिसतोय ना हा पायऱ्यांचा मार्ग इतका सुबक कार्व केलेला पुन्हा तो डिग्रीमध्ये वळवलेला आणि वर गेल्यानंतर एक केव दिसती आपल्याला. त्या केवच्या बाजूला एक खिडकी आहे पा. त्या खिडकीमधून टेहळणी केली जायची. येणाऱ्या जाणाऱ्या मार्गावर लक्ष ठेवलं जायचं आणि कोणी जर गनिम चालून येत असेल तर त्याच्यावर अतिक्रमण करणं आणि वर गडावरच्या शिबंदीला सूचना देणं. इतकं मोठं ठाणं तो स्पॉट होता आणि दिसतही नाही. येस म्हणून गडावर आल्यावर अशी कोणतीही आपली उत्सुकता जागवणारी किंवा कुतूहल जागृत करणारी कोणतीही वस्तू असेल किंवा काही खुणा दिसल्या अवश्य तिथपर्यंत जा. अर्थात स्वतःची तेवढी काळजी घेत आणि स्वतःचा विचार करत कारण शेवटी घरी कोणीतरी प्रत्येकाची वाट पाहत आहे हे मात्र युवा युवती वर्ग कुठेही विसरू नका. वंडरफुल बरोबर चला. आणखीन एक आता हा शेवटचा लेणी समूह आपण पाहतोय. मी थांबू इथे. हॅलो माझा पाय चल थोडस कारण ते जर पाहिलं कार्विंग तिथलं पाहिलं नाही तर कदाचित इतक्या उंचावर येण्याचा सुद्धा तुम्ही मिस कराल सगळं. पूर्ण फोटो काढून ठीक आहे. तू मला खरंच इच्छा आहे यायची पण आहे. कांट नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम. यू टेक रेस्ट. आपण गडावर भेटू. आत्तापर्यंत आपण ज्या पाहिल्या शिवनेरीवरच्या जेवढ्या लेण्या पाहिल्या खालच्या त्या बौद्ध लेण्या म्हणून म्हणता येतील कारण चैत्यग्रह वगैरे त्या सगळ्या गोष्टी. पण इथे मात्र हा लेणी समूह थोडासा वैशिष्ट्यपूर्ण या कारणासाठी आहे का याच्या प्रवेशद्वाराला इथे तुम्हाला गणेशपट्टी दिसेल. जर बारकाईने पाहिलं आणि बुद्धिस्ट पिरियडमधलं जे कार्विंग आहे त्या स्टाईलचं कार्विंग इथं नाही आहे तर साधारणतः बहुतेक यादव पिरियड मधलं हे कार्विंग असावं की किंवा शिलाहार पिरियड मधलं 9th century. कारण ही जी स्टाईल जी आहे कार्विंगची म्हणजे हेमाडपंथी स्टाईल जी आहे ती मोस्टली त्या 9th century असावी. आणि म्हणून हा लेणी समूह हा आतल्या बाजूला दिसतोय तो बौद्ध लेणी समूहासारखंच त्याचं कार्विंगही आहे पण त्याचे एंट्रन्सेस इथलं हे रचई बांधकाम इथलं किंवा तिथलं गवाक्ष जर ती खिडकी पाहिली थोडीशी आपण ती खिडकी पाहूया. अत्यंत सुंदर असं कार्विंग केलेली अशी ही खिडकी आहे. दगडाचीच जाळी तिथे ती बनवलेली आहे. इतक्या अप्रतिमपणे एक वेगळा लेणी समूह आपल्याला शिवनेरी किल्ल्यावर एकाच वेळी दोन वेगवेगळ्या पिरियडचा लेणी समूह आपल्याला पाहायला मिळतो. सर हे पाण्याचं काय म्हणजे स्विमिंग पूल टाकी या केव्ज बनत असताना इथे निवासस्थानासाठी या केव्ज बनवलेल्या आहेत. बरोबर. मग जर लोक येऊन राहणार असतील इथे तर नॅचरली त्यांना पाण्याचा वापर करावा लागणार. राईट. मग प्रत्येक वेळी गडावर जायचं किंवा गडाखाली जायचं आणि पाणी कॅरी करायचं पिण्यासाठी असेल आंघोळीसाठी असेल धुण्यासाठी असेल कपडे वगैरे जे काही असेल ते इथेच आपल्याला पाणी कसं उपलब्ध करून घेता येईल हा विचार पुढे आल्यानंतर मग हे जे कार्विंग झालेलं आहे ते वॉटर स्टोरेज या अँगलने ते कार्विंग केलं गेलं. मग या टाक्याचंही रचना अशी केली तयार करत असताना कार्व करत असताना की शक्यतो सूर्याची किरणं डायरेक्टली त्याच्यावर पडणार नाही कारण सूर्याची किरणं जर पाण्यावर पडली तर त्याला शेवाळ वगैरे पटकन जमा होतं आणि पर्यायाने ते पाणी खराब होतं पिण्यालायक राहत नाही जास्त करून. मग तसं होऊ नये म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा त्यांनी त्यावेळेस तो वापरलेला. आता या टाकीचा रखरखाव सुद्धा त्यांनी त्यावेळेस तसा केलेला आहे. अर्थात आता हा बरीच पडझड झालेली आहे त्यावेळेस कदाचित एवढा सूर्यप्रकाश येतोय तो सुद्धा येत नसावा. बरोबर. त्याच्यामुळे हे व्यवस्थित राहत असावं. पण इथे जर पाहिलं तर आता हा जो स्रोत आहे पाण्याचा
आता इथे माणसांचा वापर नाहीये, इथे राहायला कोणी नाहीये. बरोबर. कारण महाराजांच्या काळात गड किल्ल्यांचा वापर लढाईसाठी झाला, संरक्षणासाठी झाला. आज परिस्थिती आहे, माणूस जेव्हापासून हवेमध्ये उडू लागला तेव्हापासून गड किल्ल्यांचं महत्व संरक्षणात्मक दृष्ट्या, युद्धशास्त्राच्या दृष्ट्या संपलं आणि पर्यायाने गड किल्ले हा दुर्लक्षित भाग राहिला. म्हणजे महाराज प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत, पण महाराजांनी ज्या गड किल्ल्यांच्या मदतीने अस्तित्व निर्माण केलं ते गड किल्ले मात्र बिचारे आजही आर्त आवाज देऊन आर्त साथ घालत की बाबांनो कोणीतरी आमच्याकडे बघा, आम्हीच मुख्य साक्षीदार आहोत, असे आर्त हाक देत आहेत. पण आम्ही मावळे फक्त महाराजांच्या जयघोषात मग्न आहोत, महाराजांच्या किल्ल्यांकडे अजूनही आमचं दुर्लक्षच आहे. सर, इतकं तुम्ही बोललायत, आता उत्सुकता, जास्त उत्सुकता झालेली आहे, जाऊन बघूया किल्ला. निश्चित. येस, चला. चलो. बरं मित्रांनो, आम्ही चाललोय वरती, तुम्ही कुठेही जाऊ नका, हे गाणं बघा आणि परत या, तोपर्यंत किल्ला चढतो. खातिर तड़पे पहले से ही, क्या उसे तड़पाना. ओ जालिमा, ओ जालिमा, जो तेरे इश्क में बहका पहले से ही, क्या उसे बहकाना. ओ जालिमा, ओ जालिमा, आंखें मरहबा, बातें मरहबा, मैं सा तू हो ऐसे दिल को क्या धड़काना. ओ सालिमा, ओ सालिमा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बाल शोभा आणि जिजाऊंची प्रतिमा आणि हे जे स्थान आहे, शिवकुंज या नावाने ओळखलं जातं. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची वास्तू. 1960 साली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला विकासाची वाट दाखवली, आदरणीय यशवंतरावजी चव्हाण, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची घोषणा या ठिकाणाहून झाली जिथे तुम्ही आम्ही उभे आहोत. आज जे बोडकेनगर म्हणून जो परिसर आपण ओळखतो तो पूर्ण खेळाचं मैदान होतं. अच्छा. आणि किंवा शेती होती तिथे. तिथे मोठा पॅन्डॉल पडला होता आणि अभिमानाने सांगतो त्या पॅन्डॉलमध्ये दररोज शिवशाहीवर विविध नाटकं, व्याख्यानं चालायची आणि त्या सगळ्याचं नियोजन, संयोजन
करणाऱ्या महापुरुषाचं नाव, महर्षीचं नाव, ज्यांना चित्रपट महर्षी म्हणूनही ओळखलं जातं, ते आदरणीय व्ही शांताराम यांनी ती सगळी तिथली व्यवस्था केलेली होती. आणि एक मे 1960 पूर्ण महाराष्ट्रातल्या नद्यांचं प्रमुख मंदिरांचं जल आणि फूल हे एकत्र इथं आणलं गेलं, ते सगळे कलश इथे पूजले गेले. आणि मग कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी घोषणा केली की आजपासून महाराष्ट्र हे स्वतंत्र राज्य आहे. त्याची खूण म्हणजे शिवकुंज. चला आपण पुढचा स्पॉट बघूया. आता तिकडे पुढे चाललोय. तुम्ही काय करणार? गाणं बघा. जो सांझ ख्वाब देखते थे नैना, बिछड़ के आज रो दिए हैं यूं. नैना जो मिल के रात जागते थे नैना, शहर में पल के मीचते हैं यूं. जुदा हुए कदम जिन्होंने ली थी ये कसम, मिलके चलेंगे हरदम, अब बांटते हैं ये गम. भीगे नैना जो खिड़कियों से झांकते थे नैना, घुटन में बंद हो गए सेकते थे नैना, ठहर के छांव ढूंढते हैं यूं. जुदा हुए कदम जिन्होंने ली थी ये कसम, मिलके चलेंगे हरदम, अब बांटते हैं ये गम. भीगे जो सांझ ख्वाब देखते थे नैना, बिछड़ के आज रो दिए हैं. चला आता कुठे चाललोय? आता आपण पुढचे जे स्पॉट आहेत हे करत शेवटचा स्पॉट असेल आपला शिवजन्मस्थान. त्याच्या अगोदर जे 2-3 स्पॉट आहेत ते पाहणं. जनरली गडावर आल्यानंतर आपण फक्त काय जे नजरेच्या टप्प्यात दिसतंय फक्त तेवढं पाहून आणि गड मी पाहिला असं म्हणून मोकळं होतो. आणि गडाच्या खऱ्या वास्तू ज्या आहेत, ज्या आज जमीनदोस्त आणि जीर्ण अवस्थेत झालेल्या आहेत आणि ज्या जतन करणं खरं गरजेचं आहे, त्या अवशेषांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यापैकी एका अवशेषाच्या घेऱ्यामध्ये आपण आता 5-10 पावलामध्ये येतोय. आता जिथे आहोत आपण उभे नाही. हा मिनार आहे, म्हणजे मुस्लिम धर्मियांचं हे प्रार्थना स्थळ. हो, ते वाटलं मस्जिद वाटली. हा, आणि त्याच्या खाली पाण्याचं टाकं आहे. मेन सिमेंटिंग जे वापरलेलं आहे त्या काळात, मी जे मागाशी म्हणालो त्याच्यामध्ये चुना असेल, चुनखडक असेल, शिस असेल, बेलफळ असेल, भाताचं तूस असेल, घोड्याची लीद असेल, हिरडा असेल, असे जे वनस्पती आणि काही खनिज चुनखडकाच्या माध्यमातून ते सगळं मिश्रण केलं जायचं. त्याचं हे पहा, आता हा पट्टा हा पूर्ण दिसेल. हा ॲक्च्युली परिस्थिती ही होती का, हा बेस दोन्ही बाजूला गटरसारखं एक फुटाचं वाढवलेलं आणि याच्यामधनं दगडी चाक गोल फिरायचं.
बैल लावून आणि मग त्याच्यामध्ये तो चुना तयार व्हायचा. जो चुना इतका मजबूत आहे की आज तुम्ही पाहताय हे 400-450 वर्ष या बांधकामांना झाली आहेत, तरी सुद्धा सिमेंटिंग सुद्धा हललेलं नाहीये. कम्पॅरेटिव्हली जर आजचं सिमेंट पाहिलं तर 40-50-60 वर्ष म्हणजे डोक्यावरनं पाणी. मग ते प्रगत होते का? आपण पुन्हा प्रश्न हाच निर्माण होतोय. पुढच्या पिढीला पण मिळायला पाहिजे. हो, इतिहासाने वेळोवेळी हे सिद्ध केलंय की आपले पूर्वज किती ग्रेट होते. आपण विनाकारण अंधानुकरण करायला लागलोय पाश्चिमात्यांचं, आपलं पाहायचं विसरून. त्यांचं चांगलं असेल निश्चित पहा, पण त्याचबरोबर आपलं जे चांगलं आहे ते सुद्धा युवा पिढीने हे घेतलं पाहिजे. हा वारसा, हा वसा जर आपण आज टिकवून ठेवला आणि पुढच्या पिढीला हस्तांतरित केला तर मला वाटतं अजून शतकानुशतके ही शिवशाही अशाच प्रकारे अविरतपणे चालू राहील. आता कुठे चाललोय सर? आता आपण चाललोय जे स्नानग्रह, हे ज्याला हे बेसिकली निजाम पिरियडमधलं हे बांधकाम आहे आणि म्हणून हो म्हणून त्याला हमामखाना हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. त्या हमामखान्याकडे आपण